फ्रेंड्स, मी राणी प्रभास किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते। तर आज आपण झटपट अशी 10 मिनिटात होणारी कोबीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। इथे मी स्वच्छ धुतलेला कोबी चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये बटाटा घातलेला आहे बारीक चिरून, ऑप्शनल आहे। कढीपत्ता, मिरची आणि लसणाचे काप घेतलेले आहेत। आता कढईमध्ये मी इथे तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घातलेलं आहे, राई जिरं घातलेलं आहे, त्यामध्येच मी कढीपत्ता आणि मिरच्या चांगले करून घेतलेले आहेत। त्यामध्ये आपण चिरलेला कोबीचं धुवून घेतला तो घालून घ्यायचा आहे। त्यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत, एक टोमॅटो घेतला होता मी चिरून। थोडीशी हळद घालायची, आपल्याला जास्त इथे हळदीचा वापर करायचा नाही आहे, थोडीच घातलेली आहे मी। थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित अशा प्रकारे आणि झाकून ठेवायचं 7 ते 8 मिनिटं। ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची असल्यामुळे चांगली आता ही वाफलेली आहे 7 ते 8 मिनिटानंतर बघू शकता। पुन्हा परतून घ्यायची आहे आणि बघू शकता इथे आपण बटाटा जो घातला होता तो सुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे आणि सर्विंगसाठी आपली भाजी रेडी झालेली आहे। पटकन होते टिफिनसाठी रोजच्या सकाळच्या धावपळीमध्ये। तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।